हॅलो वेलकम स्टुडंट. टुडे हॅव द डिस्कशन्स. आपण काय बघत आहे की इफेक्ट्स काय काय होत असतं, कशाचे जे काय वेलॉसिटी ऑफ द साऊंड आहे त्यावर कशाचे इफेक्ट्स होत आहेत आपण बघत आहे. ह्याच्या प्रिव्हियस लेक्चरमध्ये आपण दोन गोष्टीचा इफेक्ट्स बघितला. फर्स्ट प्रेशरचा काय इफेक्ट होतो वेलॉसिटी ऑफ द साऊंड ते बघितला. त्याचबरोबर टेम्परेचरचा कसा इफेक्ट होतो, काय इफेक्ट होतो किंवा किती चेंजेस होत असते जेव्हा डिग्री सेंटीग्रेडमध्ये जे काही टेम्परेचर वाढल्यानंतर ती किती चेंजेस होते त्या पद्धतीनं आपल्याला ठीक आहे बघायचं आहे. तर आज आपण बघत आहे ह्युमिडिटी म्हणजे इफेक्ट्स ऑफ ह्युमिडिटी ऑन द मॉइश्चर. इफेक्ट ऑफ ह्युमिडिटी म्हणजे ह्युमिडिटी काय असणार आहे, एक मॉइश्चर असणार आहे. इफेक्ट्स ऑफ ह्युमिडिटी ऑन velocity of sound. वेलॉसिटी ऑफ साऊंडचं जे काही इफेक्ट होणार आहे ते कशामुळे होणार आहे, ते ह्युमिडिटीमुळे होणार आहे. ते आपण या ठिकाणी स्टडी करणार आहे. व्हॉट इज द ह्युमिडिटी. ह्युमिडिटी म्हणजे काय, ह्युमिडिटी मॉइश्चर आहे. जे काही वॉटर मॉलिक्युल्स जे काही एअर्समध्ये असतात त्याच्यावरून काय करत असते, ह्युमिडिटी चेंजेस होत असते. ठीक आहे. ह्युमिडिटी इट इज डिपेंड्स इन एअर डिपेंड्स द प्रेझेन्स ऑफ वॉटर वेपर्स इन इट. म्हणजे एअरमध्ये वॉटर वेपर्स किती आहेत त्याच्यावरून त्याची ह्युमिडिटी कन्सिडर केली जाते. ह्युमिडिटी इट इज वन ऑफ दॅट मॉइश्चर असणार आहे. इट इज अ मॉइश्चर. देन इट डिपेंड्स, ह्युमिडिटी इज डिपेंड्स the presence of humidity in air or humidity in air is depends the presence of water vapors in the air. Then humidity is depends humidity of air, humidity in air is depends the presence of water molecules in air, so water vapor in air. म्हणजे हे कशावर डिपेंड असतं, किती नंबर ऑफ वॉटर मॉलिक्युल्स किंवा वॉटर वेपर्सच्या एअरमध्ये आहेत त्याच्यावरनं काय करत असते या ठिकाणी ह्युमिडिटी डिपेंड असते. तर ह्युमिडिटी इट इज द चेंजेस द डेन्सिटी ऑफ द एअर्स. म्हणजे ह्युमिडिटी डेन्सिटीमध्ये फरक करत असते. लेट रो एम इट इज द डेन्सिटी अँड रो डी इज ऑल्सो डेन्सिटी ऑफ मॉइश्चर एअर अँड ड्राय एअर. हे जे काही दोन डेन्सिटीज आहेत, इट इज द डेन्सिटी ऑफ द मॉइश्चर एअर्स अँड ड्राय एअर्स. रो एम अँड रो डी इट इज द डेन्सिटीज ऑफ मॉइश्चर अँड ड्राय एअर्स. Then it is also change velocities. We can study about the velocity. Vm and Vd are the velocities of moist and dry air. Moisture and dry air हे जी काय वेलॉसिटी असणार आहे ते मॉइश्चर अँड ड्राय एअरमध्ये असणार आहे. देन वी कॅन कॅल्क्युलेट द वेलॉसिटीज. म्हणजे वेलॉसिटी कशावर डिपेंड असणार आहे, इलॅस्टिक प्रॉपर्टी ऑफ दॅट मीडियम्स अँड डेन्सिटी ऑफ द मीडियम्स. त्या ठिकाणी वेगवेगळे दोन पद्धतीचे डेन्सिटी दिल्यात. आपण डायरेक्ट लॅप्लासिस इक्वेशन कन्सिडर करू विदाउट कन्सिडर द NRT असलेला इक्वेशन्स. कारण की यामध्ये टेम्परेचरचा काय संबंध नाही आहे, प्रेशरचा संबंध नाही, आपल्याला फक्त डेन्सिटीचा संबंध घ्यायचा आहे. त्यामुळे आपण ते इक्वेशन न घेता डायरेक्ट आपण लॅप्लासिसचं इक्वेशन घेऊ. लॅप्लासिस इक्वेशन्स काय म्हणते की V इज इक्वल टू अंडर रूट, अशा पद्धतीने लॅप्लासिसचं इक्वेशन होतं. गॅमा P डिवायडेड बाय रो. इट इज द लॅप्लासिस इक्वेशन असणार आहे. देन हे इक्वेशन्स या ठिकाणी आपण कन्सिडर करायचं आहे. देन Vm velocities of the moist air is equal to under root gamma P divided by rho m.
and also the velocities of dry air is equal to under root P divided by rho into d, rho d. It is the two different velocities, and when we take the comparison between them, या दोन्हीचा आपण काय करायचं आहे, कंपॅरिझन घ्यायचं आहे. देन कंपॅरिझन घेत असताना compare both equations of the velocities of moist air and velocities of dry air. E is Vm divided by Vd is equal to, what is the Vm? Vm it is divided by rho m also divided by under root gamma p divided by rho into d. या गोष्टी सेम इक्वल गोष्टी काय होतात, कॅन्सल होतात. जर आपण एकच स्क्वेअर रूट कन्सिडर केला तर हे काय असणार, 1/ρd असणार आहे, ते आपण 1/ρm असणार आहे. 1 डिनॉमिनेटरचा डिनॉमिनेटर असेल तर डायरेक्ट काय होतो, न्यूमरेटरला जातो. तर मी अशा पद्धतीने लिहू शकतो, Vd इज इक्वल टू अंडर रूट दॅट इज ρd/ρm. इनव्हर्सली प्रपोर्शनल आहे असं देखील आपल्याला सांगू शकतो. It is moist airs and dry airs velocities are inversely proportional to the densities. Then moist air is always less dense than the dry air. जी काही density of the moisture air असणार आहे, moisture are present in the airs, moisture airचं जे काही density असणार आहे ते dry airच्या density पेक्षा कमी असणार आहे. Then moist air is less dense than dry airs. म्हणजे जी काही ड्राय एअर, डेन्सिटी ऑफ द ड्राय एअर इज ऑलवेज ग्रेटर दॅन डेन्सिटी ऑफ द मॉइस्ट एअर्स, or density of the moist air is always less than the density of the dry airs. And density of this moist air या ठिकाणी दिलेला आहे 0.81 kg per meter cube ॲट 0 डिग्री सेल्सिअसला इतका असणार आहे. आणि ड्राय एअरचं जे काही डेन्सिटी असणार आहे, ड्राय एअरचं डेन्सिटी हे मॉइस्ट एअरच्या डेन्सिटीपेक्षा थोडासा जास्त असणार आहे. म्हणजे जास्त म्हणजे किती, ड्राय एअरचं डेन्सिटी दॅट इज ρd इज इक्वल टू 1.2 नियर बाय 1.29 kg पर मीटर क्यूब. हे केव्हा असणार आहे, ॲट 0 डिग्री सेंटीग्रेड इतका स्मॉलेस्ट टेम्परेचर असणार. देन Vm जे काही वेलॉसिटी ऑफ द एम असणार आहे, इट इज ऑलवेज ग्रेटर दॅन द वेलॉसिटी ऑफ द ड्राय. जितकी डेन्सिटी कमी किंवा जितकी डेन्सिटी कमी तितकी वेलॉसिटी कसं असणार आहे, जास्त असणार आहे. ठीक आहे, Vm इज ग्रेटर दॅन Vd. म्हणजे ड्राय एअरची डेन्सिटी ही मॅक्झिमम आहे, तेव्हा जी काही वेलॉसिटी असणार आहे of the sound, velocity of the sounds in a dry airs is less, आणि जे काही density of the moist air is more than velocity of density of the moist air is less and velocity of the moist air is more, because it is inversely proportional to the square root मध्ये असणार आहे. जेव्हा आपण Vm हे कन्सिडर करत असतो, Vm इज इक्वल टू अंडर रूट 1/ρm अशा पद्धतीने इनव्हर्सली प्रपोर्शनल आहे. म्हणजे ρm जितका वाढतो स्क्वेअर रूटमध्ये किंवा ρm जितका वाढतो तितक्या स्क्वेअर फॉर्ममध्ये काय वाढत असते, वेलॉसिटी वाढत असते. ठीक आहे, तर एक प्रॉब्लेम्स आपल्याला या ठिकाणी कन्सिडर करायचं, नॉट द इफेक्ट ऑफ ह्युमिडिटीवर न घेता आपण काय घ्यायचं, एक टेम्परेचरच्या इफेक्टवर एक प्रॉब्लेम घ्यायचा. मला एका ठिकाणी विचारलेलं होतं की कन्सिडर करा जी काही वेलॉसिटी आहे 0 डिग्री सेंटीग्रेड 0 डिग्री सेल्सिअस असताना एक इनिशियल वेलॉसिटी म्हणजे आपण V0 त्यांनी दिलेला आहे 330 मीटर पर सेकंद इतका वेलॉसिटी दिलेला आहे. ठीक आहे, या ठिकाणी मी प्रॉब्लेम सॉल्व करणार आहे, ते दिलेला प्रॉब्लेम. तर एक इनिशियल वेलॉसिटी असणार आहे, ती इनिशियल वेलॉसिटी म्हणजे वेलॉसिटी ऑफ द साऊंड वेन द स्मॉलेस्ट टी इज इक्वल टू 0 डिग्री सेंटीग्रेड असताना, म्हणजे टी इज इक्वल टू T0 देन T0 इज इक्वल टू 273 केल्विन असताना जी काही वेलॉसिटी आहे ती वेलॉसिटी दिलेली आहे. तर तो म्हणतो की मला जर वेलॉसिटी डबल करायची असेल, वेलॉसिटी ऑफ द साऊंड जर डबल करायची असेल तर मला किती डिग्री सेंटीग्रेड टेम्परेचर वाढवावं लागेल.
असंच इमॅजिनेशन्स आहे, इट इज पॉसिबल नाही अशा गोष्टी, पण मला साऊंडची वेलॉसिटी वाढवायची आहे, म्हणजे डबल करायची आहे. V0 म्हणजे T0 इतकी टेम्परेचर असताना जे काही व्हॅल्यूज असणार आहे, T इक्वल टू 0 डिग्री सेंटीग्रेड, 0 डिग्री सेंटीग्रेड असताना जी काही V0ची व्हॅल्यू आहे ते 330 मीटर पर सेकंड इतका आहे. ठीक आहे. तर इट विल बी आस्क मी वेन आय वॉन्ट टू डबल द वेलॉसिटीज. वेलॉसिटी हे काय करायचं, जी काही वेलॉसिटी आहे 0 डिग्री सेंटीग्रेड इतका टेम्परेचर असताना, तर मला वेलॉसिटी डबल करायची असेल म्हणजे V इज इक्वल टू याच्या डबल 660 मीटर पर सेकंड त्याला करायचं असेल तर लागणारा टाईम स्मॉल टी किती असणार, इक्वल टू क्वेश्चन मार्क. तर आपण एक फॉर्म्युला कॅल्क्युलेट केलेला होता इन द प्रिव्हियस लेक्चर. V इज इक्वल टू V0 प्लस 0.61 इंटू स्मॉल टी. इट विल बी आस्क मी स्मॉल टी, ऑल व्हॅल्यूज आर गिवन्स, म्हणजे सगळ्या व्हॅल्यूज त्यांनी दिलेल्या आहेत, फक्त मला विचारलं आहे किती डिग्री सेल्सिअस इतका टेम्परेचर वाढवल्यानंतर मला काय असणार आहे, दिलेली वेलॉसिटी ही डबल झालेली जाणवेल जेव्हा 0 डिग्री सेल्सिअस टेम्परेचर असताना. ठीक आहे. तर जे काही दिलेली व्हॅल्यूज त्या ठिकाणी पुटअप करू. 660 इज इक्वल टू 330 प्लस 0.61 इंटू टी. तर ही व्हॅल्यू या ठिकाणी घेऊन मी मायनस करतो. देन 660 मायनस 330 इज इक्वल टू 0.61 इंटू टी. वी वॉन्ट टू फाइंड द टी, आणि हे जी काय व्हॅल्यूज आपण कॅल्क्युलेट केल्यानंतर किती येते 330, म्हणजे 0.61 इंटू टी इज इक्वल टू 330. आणि आपल्याला फाइंड आउट टी करायचा म्हणजे ही जी काही मल्टिप्लायला व्हॅल्यू आहे 0.61, हे 0.61 या ठिकाणी डिवाइड करतो. देन स्मॉल टी इज इक्वल टू 330 डिवायडेड बाय 0.61. टी इज इक्वल टू ती काही व्हॅल्यूज आपण या ठिकाणी काहीतरी 598 इतकं काहीतरी, सॉरी 540 किंवा 41 इतका जे काही व्हॅल्यूज असणार आहे टेम्परेचर, इतका डिग्री सेल्सिअस टेम्परेचर वाढवल्यानंतर जे काही त्याची वेलॉसिटी आहे डबल होणार आहे. ठीक आहे. त्याला जाऊन तुम्ही आन्सर देऊ शकता की एक वेलॉसिटी दिलेली आहे साऊंडची, ती वेलॉसिटीला डबल करण्यासाठी जर 0 डिग्री सेंटीग्रेड इतका टेम्परेचर असताना एक वेलॉसिटी आपल्याला दिलेली आहे, तर त्याला डबल करण्यासाठी 540 डिग्री सेल्सिअस इतका टेम्परेचर वाढवावं लागेल, तेव्हा ते दिलेली वेलॉसिटी कसं असणार आहे, डबल असणार आहे. इन इनिशियल वेलॉसिटी जेव्हा 0 डिग्री सेल्सिअस इतकी वेलॉसिटी, 0 डिग्री सेल्सिअस इतका टेम्परेचरला जी काही वेलॉसिटी असणार आहे 330, मला करायचं आहे 660 करायचं होतं, तर मी काय केलेलं आहे 540 डिग्री सेल्सिअस इतका टेम्परेचर त्याला दिला, तर ती काय होणार आहे, वेलॉसिटी ॲटोमॅटिकली डबल होणार आहे. इट इज द एक चांगला प्रॉब्लेम विचारलेला होता, तर आपण या ठिकाणी सॉल्व केलेला आहे. इफेक्ट ऑफ ह्युमिडिटी कळाला असेल तर आपण प्रिन्सिपल ऑफ सुपरपोजिशन्स ऑफ वेव्ज, त्यानंतर एको, अशा वेगवेगळ्या गोष्टी आपण स्टडी करणार आहे. एकोनंतर डॉपलर इफेक्ट आहे. अशा पद्धतीने कमीत कमी 40% टॉपिक या ठिकाणी क्लिअर झालेला आहे. 40 to 50% राहिलेला हाफ टॉपिक आपण क्लिअर करतो.